निमित्ताने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे किड्स फेवरेट चॉकलेट मोदक। तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। चॉकलेट मावा मोदक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 200 ग्रॅम मावा, 2 टेबलस्पून कोको पावडर, 1/2 टीएसपी व्हॅनिला एसेन्स, 1/4 कप पावडर शुगर, 2 टीबीएसपी मिल्क पावडर। सुरुवातीला आपल्याला एका पॅनमध्ये मावा घ्यायचा आहे। हा मावा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचा आहे। मावा मी 3 ते 4 मिनटं लो फ्लेमवरती परतून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता हा सॉफ्ट झालेला आहे। आता ह्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर ॲड करायची आहे आणि मिल्क पावडर ॲड केल्यानंतर आपल्याला ह्याला 3 ते 4 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मिल्क पावडर मावामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे। हे मिक्सचर मी व्यवस्थित ड्राय होईपर्यंत 3-4 मिनटं मिक्स करून घेते। आता हे ड्राय झालेलं आहे। आता मी ह्यात कोको पावडर ॲड करत आहे। ही कोको पावडर मी या मावामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते। हे मिश्रण आपल्याला छान ड्राय होईपर्यंत, ह्याचा एक बॉल तयार होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता कोको पावडर मावामध्ये छान मिक्स झालेली आहे। आता मी ह्याला 3 ते 4 मिनटं अजून मिक्स करते। तुम्ही पाहू शकता ह्या मावाचा एक डो फॉर्म होत आहे। आता मी हा मावा एका प्लेटमध्ये काढून घेते, नाहीतर हा परत मेल्ट होऊ शकतो। आता हे मिक्सचर मी एका प्लेटमध्ये काढून घेते। प्लेटमध्ये काढल्यानंतर मी ह्याला थोडंसं स्प्रेड करून घेणार आहे। स्प्रेड केल्यामुळे हे लवकर थंड होईल। अशा पद्धतीने मी ह्याला व्यवस्थित स्प्रेड करून घेते। आता हे मिक्सचर पूर्ण थंड झालेलं आहे। आता आपण ह्याच्यात पावडर शुगर मिक्स करणार आहोत। आता आपण ह्याच्यात पावडर शुगर मिक्स करूयात। पावडर शुगर टाकून आपल्याला ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। यात मी व्हॅनिला एसेन्स ऍड करते। व्हॅनिला एसेन्स ऍड केल्यावर मी हे सगळं व्यवस्थित एक्झिव करून घेते। एसेन्स व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्याला 5 ते 10 मिनटं झाकून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे। 10 ते 15 मिनटं झालेली आहेत। मी हे मिक्सचर फ्रीजमधून काढलं आहे आणि तुम्ही पाहू शकता हे आता परफेक्टली सेट झालेलं आहे। तर चला आपण ह्याचे मोदक बनवायला घेऊयात। पहिला आपण मोदकाचा साचा घेऊयात आणि त्याच्यात हे मिक्सचर आपण फिल करूयात। अशा पद्धतीने व्यवस्थित आपण हे मिक्सचर मोदकाच्या साच्यामध्ये फिल करून घेऊयात। आता मी हे मोदकाच्या साच्यात व्यवस्थित फिल करून घेतलेले आहे। आता ही आपण पिन काढूयात आणि मी तुम्हाला दाखवते आपला मोदक किती सुंदर बनलाय। पाहू शकता आपला मोदक किती मस्त बनलाय। मी तुम्हाला अजून एक मोदक बनवून दाखवते। आपला मोदक किती सुंदर झालेला आहे। आता अशाच पद्धतीने मी हे सर्व मोदक बनवून घेते। मी या मोदक वरती थोडीशी पावडर शुगर स्प्रिंकल केलेली आहे। हे मोदक आता रेडी आहेत। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। बाय, थँक्यू फॉर वॉचिंग।